मी आज मटकी भात बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे तांदूळ आहेत, धुवून घेतले स्वच्छ एकदम. 1/2 किलो तांदूळ आहे. ही मटकी आहे, 150 ग्राम मटकी आणली होती. ते भिजवून आहे ना असे मोड काढून त्याच्या ते डबाभर झालेली आहे. म्हणजे 150 ग्राम मटकी आहे. हा पुदिना आहे थोडासा. हे अद्रक लसूण आहे. हे थोडेसे काजू घेतले आहे, 2-3-4 काजू आहेत. हे थोडेसे 2-3 लवंग आहे. एक थोडीशी विलायची आहे. धने आहे. हे कोथिंबीर आहे, म्हणजे कोथिंबीर थोडीशी घ्यायची आहे. हा हिंग आहे. हे टोमॅटो आहेत, 2 टोमॅटो घेतले आहेत कापून. हे 100 ग्राम तेल आहे. हे मीठ आहे, हळद आहे. हे मिरची पावडर आहे, मसाला. हे थोडंसं खोबरं आहे, ओलं खोबरं. हा कांदा आहे. हा कांदा कसायला वाटायला घेतला आहे. आणि हे आहे ना, हा थोडासा कांदा घेतला आहे, अर्धा कांदा कापून. हा फोडणीसाठी घेतला आहे. हा एक कांदा आहे. हा एवढा मोठा कांदा आहे, असा एवढा मोठा घेतला आहे. हा एक आहे. हा थोडासा कांदा घेतला, अर्धा कांदा कापून बारीक घेतला आहे. हा फोडणीसाठी घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये हा तेजपत्त्याचं पान घेतलं आहे, जरा तोडून घेतलं आहे. हे शुद्ध घी आहे, ह्याच्यातले मी 2 चमचा घेणार आहे. आणि हे पाणी आहे. आता मी तुम्हाला आहे ना पहिलं वाटायचं साहित्य काढून दाखवते. हा कांदा घेतला आहे पहिला, हा वाटण्यासाठी, म्हणजे पेस्ट बनवून घेणार आहे. त्यासाठी हे खोबरं आहे, ओलं खोबरं थोडंसंच घेतलं आहे. म्हणजे अर्धी कवड नाही घेतली आहे, अर्धी कवडीमधून पण कमी घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी अद्रक लसूण घेतली आहे 1 चमचा. आणि पुदिना थोडासा घेतला आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. आणि त्यासाठी आहे ना हे काजू आहेत, 2-3 काजू घेतले आहे. थोडेसे धणे घेतले आहे. आणि थोडंसं 2-4 लवंग आहेत. आणि वेलची. हे असं थोडंसं म्हणजे गरम मसाला आहे. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी एकदमच आता सर्व बारीक पेस्ट करणार आहे. हे टोमॅटो पण वाटायला टाकणार आहे. म्हणजे वेगवेगळी पेस्ट नाही बनवत आहे, डायरेक्ट एकदम वाटून काढते आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना ही थोडीशी कोथिंबीर वाटायला टाकते, अशी घेते. आणि थोडीशी वरून टाकायला ठेवते. हे आता सर्व आहे ना मिक्सरला मी बारीक करून घेते. पाणी टाकून एकदम बारीक गरगरीत वाटून घेणार आहे, पेस्ट बनवून. आता हे छानपैकी वाटून घेतलं आहे. आता मी तुम्हाला फोडणी देते, ते दाखवते. गॅस पेटवला आहे, तर कढई पण ठेवली आहे बघा. आता त्याच्यामध्ये आहे ना हे 100 ग्राम तेल घेतलं आहे, ते टाकते. त्याच्यामध्ये आहे ना हे थोडासा तेजपत्ता आणि हा कांदा घेतलाय फोडणीसाठी, तो टाकते. कांदा असा चांगला लाल असं परतून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना मी थोडासा हिंग टाकते. असा हिंग टाकायचा थोडासा. आता त्याच्यामध्ये हे आधी मटकी टाकते. मी पहिली मटकी टाकते. आता मटकी टाकली आहे. आता हे वाटलेले ग्रेव्ही सगळं बनवलंय ना मसाला, तो सगळा टाकते. आता सगळं वाटलेला मसाला आता त्याच्यामध्ये टाकला आहे. आता जरा म्हणजे चांगला शिजायला देते. भाजला ना चांगला, म्हणजे कांदा वगैरे कच्चा आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून. ते डायरेक्ट मटकी का टाकली, मटकी शिजायला टाईम लागते, मुगासारखी नाही. मूग कसे लवकर शिजतात, मटकी शिजत नाही लवकर. आता ते मसाल्याबरोबर आहे ना मटकी पण शिजेल. हे ना मसाला टाकल्यावर असं चांगलं सुका होईपर्यंत परतायचा. म्हणजे का ते पाणी सुटलेलं असतं ना, टोमॅटोचं वगैरे पाणी असतो, कांदा ओला असतो, तो भाजायला लागतो चांगला.
आता त्याच्यामध्ये आहे ना हे लाल मिरची पावडर टाकते 1 चमचा, थोडीशी टाकते. त्यात थोडीशी हळद टाकते. ही अशी थोडीशी हळद टाकायची. असं छान परतायचा, म्हणजे कसं सुकलाय बघा, म्हणजे छान परतलाय मसाला चांगला. आता त्याच्यामध्ये आहे ना मी तांदूळ टाकते, धुतलेले आहे ते. गॅस जरा बारीक करते. हे तांदूळ धुतलेले आहे ते टाकते. ते पण असे फिरवून घ्यायचे जरा, गॅस बारीक करून. तसं चांगलं हलवून घ्यायचा. हे मस्त झालंय. आता त्याच्यामध्ये आहे ना मी पाणी ओतते. आपल्याला भाताला पाणी लागतो ना तेवढंच ओतायचं. गॅस फास्ट केलाय. असं भाताच्या वर पाणी पाहिजे. अजून थोडासा पाणी लागेल. असं चांगलं हलवायचा. गॅस फास्ट केलाय. आता मी जरा आहे ना 2 मिनिटं झाकण ठेवते. आता पण बघूया कड आला काय चांगला. मस्त कड येतोय. आता याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते आणि 1 चमचा घी टाकते आणि मुरायला ठेवते. मस्त छान शिजतोय. ह्याला कसे आपण चवीपुरता मीठ टाकायचं. आपण भाजी बिजीमध्ये टाकतो ना तसं. हे घी आहे ते 1 चमचा असं 1-2 चमचे टाकायचे. हा चमचा पातळ आहे ना. असे 2 चमचे घी टाकायचं. ते कशासाठी, म्हणजे चांगला भात एकदम मस्त सुटा सुटा होतो, फलफलीत. आपल्याकडे असला तर टाकायचा, नसला तर नाही टाकायचा, असं काय नाही, जरुरीच आहे. पण ते टाकल्यामुळे कसं चांगलं पण लागतो जरा खायला आणि सुटा सुटा भात होतो मोकळा. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि मुरायला ठेवते. आता झाकण ठेवते आणि थोडासा गॅस बारीक करते, मीडियम. आपलं बघूया भात झालाय का. छान झालाय भात. हा बघा मस्त शिजलाय, पण छान झाला. आता मी तुम्हाला काढून दाखवते. मटकीचा भात आपला छान झालाय, मस्त झालाय. तुम्ही पण करा.